मतदान केंद्राच्या बाहेर शहर विकास आघाडीचा नारळ ह्या चिन्हाचे स्टिकर दिसले होते. त्याच्याविषयी अभिद नाईक यांनी तक्रार केली होती. मात्र त्यानंतरही ह्या कणकवलीकरांना या संपूर्ण मतदानाच्या दरम्यान काही सुखद क्षण ही बघायला मिळाले आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने एका बाबीचा उल्लेख करावा लागेल. पालकमंत्री नितेश राणे हे मतदानाचा आढावा घेण्यासाठी कणकवली शहरामध्ये आले होते. काही मतदान केंद्रांनाही त्यांनी भेटी दिल्या. त्यापैकी विद्यामंदिर हायस्कूलमध्ये ते ज्यावेळी विद्यामंदिर हायस्कूलच्या मतदान केंद्रावरती नितेश राणे ज्यावेळी आले, त्यावेळी तिथे शहर विकास आघाडीचे राजन तेली, सतीश सावंत, संजय आंग्रे आदी मंडळी उपस्थित होती. वास्तविक कालच नितेश राणे यांनी संदेश पारकर यांच्यावर काही आरोप केले. संदेश पारकर यांनी त्या आरोपांना उत्तर दिले. साहजिकच मतदान होत असताना ह्या दोन्ही पॅनलमध्ये खूपच मोठी कटुता आहे असं चित्र काल संध्याकाळी दिसलं होतं. मात्र ही सर्व मंडळी विद्यामंदिर हायस्कूल इथलं जे मतदान केंद्र आहे त्याच्या बाहेर ज्यावेळी एकत्र आले, विशेष म्हणजे नितेश आणि राजन तेली या सर्वांनी परस्परांशी हस्तांदोलन केलं. एकमेकांशी त्यांनी थोडीशी बातचीतही केली. त्याच्यामुळे हा क्षण कणकवलीकरांना नक्कीच सुखद असा वाटला होता. सकाळच्या सत्रामध्ये कुठेतरी संदेश पारकर, समीर नलावडे यांनी परस्परांवरती काहीसे आरोप केले खरे. कणकवली शहरामध्ये काही बाहेरून लोक आले आहेत असा आरोप संदेश पारकर यांनी केला होता. अगदी ते मतदान केंद्राच्या जवळ जात आहेत असा आरोप संदेश पारकर यांनी केला होता. अर्थात समीर नलावडे यांनी त्याला प्रत्युत्तरही दिलं. मात्र काही किरकोळ बाबी वगळल्या तर कणकवली शहरामध्ये अगदी खेळीमेळीने मतदान सुरू आहे असं म्हटल्यास वावगं ठरू नये. अगदी काय जी टेबल आहेत निवडणुकीच्या अनुषंगाने, मतदानाच्या अनुषंगाने जी टेबल्स लागलेली आहेत, दोन्ही बाजूंचे जे कार्यकर्ते आहेत ते परस्परांशी अगदी व्यवस्थित वार्तालाप वगैरे करत आहेत. त्याच्यामुळे कुठेतरी निवडणूक खेळीमेळीच्या वातावरणातच होतंय असं सध्या तरी दिसतंय. दुपारी 1:30च्या दरम्यान सकाळच्या सत्रामध्ये मतदान अगदी उत्स्फूर्तपणे होत होतं. पण दुपारी 12:30च्या दरम्यान कुठेतरी मतदान केंद्राबाहेर थोडासा कमी दिसला होता. मात्र पुन्हा एकदा मतदार पुन्हा एकदा आता मतदान केंद्राबाहेर दिसू लागला आहे. आपण आता कणकवली शहरातील शाळा क्रमांक 3 येथे आहोत. अद्यापही तेथे दुपारी 2च्या नंतरची वेळ असताना देखील येथे मोठ्या संख्येने मतदारांची रांग लागलेली दिसत आहे. विशेष म्हणजे याच्यामध्ये अनेक अपंग मतदारी आहेत जे येथे मतदानाचा हक्क बजावताना दिसत आहेत. मतदानाचा ही वेळ संपायला अद्याप बराचसा वेळ आहे. सध्याची आकडेवारी बघितली 52.88, जी अर्थातच एक चांगली आकडेवारी आहे. त्याच्यामुळे कदाचित 75%हूनही अधिक मतदान ह्या कणकवली नगरपंचायत निवडणुकीसाठी होऊ शकेल असा अंदाज आता व्यक्त होऊ लागला आहे. कॅमेरामन साहिल वागवेसह स्वप्नील वरवडेकर, कोकणसाद लाईव्ह, कणकवली.